तुम्ही म्हणता की बायलांक फुडें सरपाक जाय, तुम्ही म्हणता की बाबा बायलांक चान्स दिवपाक जाय गव्हर्मेंटान डिसिजन घेवपाक. यू ऑल आर सेइंग दॅट 33% वुमेन शुड बी गिवन कँडिडेचर. दिता जाल्यार फेर इलेक्शन जावं दी न्हू. प्रेशरायज कित्याक करता? कित्याक आमी बायलो जावन आमी काम करता, खूंय कामांक वचूं आमी. आमकां इच्छा आहा इलेक्शनाक उबो रावपाक जाल्यार यू शूड गीव अस फ्री वील. प्रेशरायज करपाची गरज कित्याक हा? ना एवरी वन नोज जॉब्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. सो इट इज व्हेरी सॅड टू सी दॅट ड्यू टू दीस प्रेशर दॅट वन ऑफ आर कँडिडेट हॅड टू विथड्रॉ. अँड दॅट इज वॉर्ड नंबर 6 दोनापावल एरिया, एड्युकेटेड वॉर्ड जो आहा. सो ऑल द एड्युकेटेड पीपल ऑलरेडी नो हाव मच इज द प्रेझंट पंच मेंबर डुईंग वर्क. द पंच मेंबर नाव डझंट इवन रिझाईड इन दॅट वॉर्ड. द प्रेझंट इलेक्टेड फॉर द प्रिव्हियस टर्म मिस एस्टेला, शी डझंट रिझाईड इन द वॉर्ड, शी रिझाईड्स इन ओल्ड गोवा. And she didn't want to contest. Monserrat's panel has forced her to, you know, contest. And that's what she's going around telling everyone. Amka the person news miyola amka. So when you want somebody like that in this ward, who's not even staying in the ward, how you'll do work for the people? And then you're pressurizing our candidate. Ani tumhi valle valle holding galta, women should be empowered monon. That is one of your guarantee. Modi ki guarantee, women empowerment. Ye women empowerment mi kotta? You all are pressurizing women who want to stand fair fight down, you know. So ami ek resolution ghelele panchayatin gram sabha ki ata pe new projects ata ami projects ta jer against na development ta jer against na, but unless and until the water issue is resolved in Donapaul, she should not approve any projects. We have told the panchayat to write a letter to her. Specifically we have told to write a letter to her and not to approve any projects until and unless Donapaul water issue is resolved. Okay. They have given us assurance, but as you know, assurance is always like, okay, now I was supposed to sit, they must have got scared that I'm coming forward because I was really fighting for water issue. There are other issues that we can talk about later. So certainly they changed into ladies ward. Now I want to know, is there a pattern for changing into ladies' ward? Because there are some wards where never ladies' wards are held. Same people are having the positions. Like generals, it's always general in certain areas. So isn't it a policy? Isn't a policy or isn't it a rotation? So why every alternate term or particular ward is becoming a ladies' ward? So there might be something into it. Okay. Last thing is, please, people, support this panel, our panel. You must be knowing, 25 years back, I think these people have come 25 years back. See the fields, what we have, what were there, and see the fields now. We have lost our fields. Do you all want this concretization? Actually, file their nominations knowing ki ami inga ya janwara barobar election ladta. बाकीच्या गोंयांत मनशान भितर इलेक्शनां जाता, पूण तालिगांव तशें न्हू. हिंगा मनशान भितर इलेक्शन जायना. आमी मनशान ती जानवरां तशीं जाल्लीं आहा. कित्याक इतलो प्रेशर आसता आमच्या कॅन्डिडेटाचेर. आय वील क्विकली गो थ्रू द 3 कॅन्डिडेट्स हू हॅव विथड्रॉन. एक आमी पळय तुमकां सांगलेलो मयूर उस्कायकर म्हणून, ही वॉज अ ओबीसी कॅन्डिडेट ऑफ द भंडारी समाज. दे हॅव लिटरली मेड हीज लाईफ अ लिव्हिंग हेल इन द लास्ट 48 आवर्स. Till he finally withdrew, right? They took him away from his house. They have not allowed him to go home. They have harassed his mother till that boy finally withdrew, right? And after that boy withdrew, magir tenche ward number 1, which is Cecil and Bhupesh's ward, ward number 1 an teni fongoto marla. Tenchi munche kohli zat ti tumi povpachi teni fongoto marla ward number 1 an celebrate korpa. So we are also celebrating ki amka ek young OBC bhandari samajacho burgo मेवलेलो, तो फुडें सोडलो आनी तेणें 2 दिसांक तें प्रेशर हें केलें, सोंसलें. एन्ड सोंसूंक जायना मागीर म्हणून तेणें फाटी सोडलो. बट वी सेलिब्रेट दॅट फॅक्ट, वी स्टील सेलिब्रेट, वी आर हॅपी. वी वॉन्ट टू टॅल द पिपल एट तालिगांव दॅट यू नो वॅन यू कम फॉर्वर्ड नो यू वील बी अपलॉडेड. वॅन यू गो अगेन्स्ट दीज पीपल यू वील बी अपलॉडेड. एन्ड वॅन द टायम कम्स टू वोट, दॅट्स वॅन यू हॅव टू गो अगेन्स्ट दीज पीपल. आर सेकंड कॅन्डिडेट प्रतिमा शिरोडकर, वी अगेन वीड लाईक टू अपलॉड हर. She's a very, very strong woman. She's a very courageous woman. She came out, she stood
She filed her nomination. She was very happy. Her entire family, her husband, her close family, her parents, her husband's parents, सगळे त्याच्या बरोबर आले. सामके त्याच्या बरोबर राहिलेले. कोणीच त्याच्या फॅमिलीन त्याला सांगू ना. फायनली आम्ही ऐकवला त्याच्या खूप कंपनीन कामांक आहा तिंगा त्याच्या बॉसाक प्रेशर घाले, त्याच्या बॉसाचेर किती प्रेशर घाले, किती केले आणि त्याका मागीर फाटी घेऊन लायले. अमर इन इन तालिगाव आम्ही त्याका तो त्याका त्यांनी आदले दिसाच ते 19 ते सगळे बाबू शिवा गेलेले त्याका मेळपाक आणि त्याका ऑलरेडी ते हे कोत्ताले, धमकायताले, हे कोत्ताले, ते कोत्ताले. त्यांचे हे किती असता पण ते दोन्ही कोत्ता, धमकायताय आणि किती गिफ्टूय दिता तुका बराबर. ते धमकी किद्या, ते धमकी तुकाच, तू भिल्या उपरांत ती धमकी तुका आणि गिफ्ट मागीर ती लोकांक दाखोवपाक. लोकांक कित्याक दाखोवपाक? मागीर ते स्पिन द स्टोरी इन सच वे आणि ते से ना लोक बेश्टोच रे अहो फॉर्मा भरता पैसे हावपाक आणि किती मेवतले म्हणून फॉर्मा भरता. पण हे काय ना, इन रियालिटी वी आर ऑन द ग्राउंड, वी आर फायलिंग पीपल्स नॉमिनेशन. वी नो की कोण पिसो जाऊंक ना. टू टेक ऑन द रॉथ ऑफ दीज एनिमल्स, हे पळय जनावरांचे पळय हे आहा अग्रेशन अँड अँगर आहा, ते आपल्याचेर कोण घेऊन बेश्टे 1 लाखाक आणि 2 लाखाक हे जायना. लोक फुडें सोडता कित्याक त्यांना हे नाका म्हणून आणि मागीर ते प्रेशरान फाटी सोदता. सो कँडिडो इज अ थर्ड कॅन्डिडेट, कँडिडो डायस इज अ सिनियर सिटीजन, इज एन एल्डली जेंटलमॅन, इज वन ऑफ तालिगाव मोस्ट फेमस फार्मर्स, इज बीन प्रोटेक्टिंग द फील्ड, इज बीन फायटिंग फॉर द फील्ड, ही इज अ पर्सन दॅट वी वॉन्टेड इन द पंचायत. कँडिडोक आम्ही राती 19 तारखेर तो बाबूश आणि त्याची आख्खी गँग पण मनसराताची पण जनावरां हाती त्याच्या घरा पावल्या, त्याला हॅरेस केला आणि सकाळी आम्ही त्याला मेळूंक गेलेले. भूपेश गेलेलो, आमचा क्रिस गेलेलो आणि 3-4 जण गेलेली त्याला मेळपाक. आम्ही मेळचे आधी बाबूश त्यांच्या घरान भितर अँड यु नो वेन वी आस्क वेन यु नो बाबूश मेड अ स्टेटमेंट ओवर देर टू से दॅट यु नो तुम्ही निवडून येईना मी रे, कित्याक बेस्ट आहे तुम्ही कॅन्डिडेट घालता. टू विच वन ऑफ आर क्रिस वन ऑफ आर ऑर वन ऑफ आर पीपल सेट आम्ही निवडून येला जर तू आमच्या कॅन्डिडेटच्या घरा कित्याक पावला सकाळी फुडें. फॉर द डेव्हलपमेंट अँड बेटरमेंट ऑफ तालिगाव, या खातीर हांव सगळ्यांक घेऊन फुडें सरलेलो की फॉर द बेनिफिट आणि आमचे डेव्हलपमेंट जावचो, सगळ्यांचे बरे जावचे आणि पंचायतीन एक एज्युकेटेड पॅनल आसचे, आमचे एज्युकेटेड भुरगे आसचे आणि तालिगांवच्या लोकांक चान्स मेळचो रिप्रेझेंट करपाक. तुम्ही पळयला आसतले इतली वर्सां तेच फेसीस तेच हे एका गटात हांगा शिफ्ट करता, वॉर्ड नंबर चेंज, फक्त वॉर्ड नंबर चेंज जाता आणि तेच तेच कॅन्डिडेट. कित्याक हेंचेडेन कोणूच कॅन्डिडेट ना काय? अरे गिव चान्स टू न्यू इमर्जंट फेसीस, पण त्यांना दिवपाक नाका. कित्याक त्यांना ते पंचायतीन तेणे किती घोळ केला, किती घोटाळो केला तो सांभाळपाचो असा. त्यांना लोकांनी शेतां भरून हे सगळे करपाचे असा. आता कालच्या दिसात विड्रॉवल दीस आशिल्लो अर्ली मॉर्निंग. प्रायर टू दॅट प्रिवियस नायट आय वेंट टू कॅन्डिडोज हाऊस आणि हा बसलो तिंगा 2 वरां हा बसून आसलो. आय एम क्रिस लॉपीस वॉज सिटींग देर. कांदून सांगले काय भिवपाची गरज ना, सगळे बरे आसा, वी आर ऑल टुगेदर, एवरीथींग वॉज फायन. कांदू जाले कांदू मागीर रातचो न्हिदपाक गेलो. सकाळी उठून कांदून म्हाका कितें सांगलें, दॅट यू हॅव टू कम टू पीक मी आप, कित्याक आपल्याचेर खूब प्रेशर आसा आणि आपल्याक जायना, सोसना, आपल्याक ते खूब प्रेशरायज करता विड्रॉ कर म्हणून. सो 9:30 हांव आणि माझो फ्रेंड इनोवा घेऊन त्याका व्हरपाक थिंगा गेले आणि हांव घराच्या दारान आसलेलो आणि सगळे दोग तीग जाण आम्ही, हांव क्रिस आणि पीटर बांधलेलो. सो एवरीबडी वॉज देर टू कांदून आपयला, कांदू गाडयेन घालतले आणि आम्ही एक राऊंडाक वयतले म्हणून. पयल्यार घरांतल्यान दारूच उघडना. थोड्या वेळान आमचो मिनिस्टर आणि अलॉंग विथ हीज गँग केम आउट फ्रॉम हीज हाऊस आणि आमकां तेन्नाच गोमले की इतले वेळ कांदू आमकां कित्याक रिस्पॉन्स दिनालो तो. कित्याक फो ना एक अर्द वर सुमार तो घरान भितर आसलेलो. देन ही स्टार्टेड टॉकिंग टू अस सेंग दॅट तुम्ही कित्याक पॅनल घातला, दॅट युअर पॅनल वील नॉट वीन. हांव म्हणटा इफ अवर पॅनल इज नॉट गोईंग टू वीन. आणि तो म्हणटा घालताले आख्खे पॅनल घालचे आसलेले, वाय डू यू फायल एंटायर पॅनल. मॅचड आम्ही जितले आसलेले आमकां तितले घातले. सो वेन ही सेज तुमचे पॅनल जिकचे ना जाल्यार वाय यू आर कमींग अँड बॅगिंग टू अवर कँडिडेट्स टू विड्रॉ. सिंपल फंड आसा, तुका दिसता की तू जिकतलो, लेट्स हॅव अ फेअर इलेक्शन अँड यू फायट अँड यू वीन, देन वी वील कन्सिडर दॅट यू हॅव वॉन द इलेक्शन. तू असो प्रेशरायज करनाका तिचेर. आता ते कांदूचेर कसो प्रेशर घातलो, कितलो घातलो तो आमकां कळना. काय तिका कितें प्रॉमीस केलें, काय तेका ब्लॅकमेल केलो, तिच्या शेताक लागून केलो, काय कित्याक लागून केलो, फॅमिलीक लागून केलो, दॅट वी डोंट नो. पूण ही हॅज बीन लिटरली सारको तेजेर इतलो प्रेशर घातलो, तेणी म्हाका सांगलें भुपेश आतां जावचें ना, आय आय एम आपल्याक विड्रॉ करचें पडटलें. ही ही टोळ मी दीस. सो आय वॉज म्हाका कळ्ळें की मिनिस्टर घरा येयला, कितलो प्रेशर आसतलो तें तुमी चिंतपाक जाय. आनी आत्तां म्हाका फोन येयला की मिनिस्टर स्वता वॉर्ड नंबर 3 भोंवता, आमचो एक यंगस्ट कँडिडेट
आमी हांवें इतले बरे कँडिडेट चूज केल्ले, लॉयर्स, इंजिनियर्स सगळे बरे बरे कँडिडेट आसा सगळे वांगडा. सो आतांच आमकां कळ्ळां की आमदार आमचो, सॉरी मिनिस्टर आमचो वॉर्ड नंबर 3 अलॉंग वीथ हीज गँग भोंवता म्हणून. सो इतलें सपोज तुका दिसता की तूं हे पावरफूल मनीस, तूं इजिली जिखतलो, तुका मिनिस्टराक एक पंचायत इलेक्शनाक भोंवपाची गरज ना, MP इलेक्शनाक भोंव. सो हांव कितें म्हणटा, फक्त तालिगांवच्या लोकांचेर आमचेर इमेन्स प्रेशर घातला, लोक रेडी आसा अपोज करपाक, लोकांक हे तेंचे पॅनल नाका, इतली वर्सां चलता तें नाका, पूण लोकांक हांगा सर्वायव जावपाक दिना हे. दीस वॉट दे डू इज दे पूट इमेन्स प्रेशर फ्रॉम ऑल द सायड्स एवरीवेर, फायनान्शियल आसूं, ब्लॅकमेलिंग आसूं, कितें आसूं, आनी ते दे आर टेलिंग देम टू विथड्रॉ. सो दीस शूड नॉट हॅपन, एन्ड ही अकॉर्डींग टू मी द मिनिस्टर शूड नॉट इंटरफियर.